अरे काय रे यंदा कोणाकडे? अरे गेल्या वर्षी होतो सह्याद्री. हा तसंच हा बघू रे. अरे काय चाललं? सह्याद्री पहिल्यानी जात मी जाते आयडिया. यंदा कसलो? अरे दरवर्षी असतात असलं ते. हो ना. हा असं चल मग, असतं. हा. अरे यंदा लेट सो. आहे रे थोडं उशीर झालं. हा काय बेस्तर करा यंदा लेट शे. यंदा थोडं उशीरच झालो. असा बरा यंदा कसलो? गेल्या वर्षी होतो तसं. तसो होय. बरा ठेया तर थैस